अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा। नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जात आहेत का बाळांनो? आपण आहे ना आता दिवाळीचं फराळाचं करायला चालू करू। आता दिवाळी बी लवकरच येणार आहे ना बाळांनो। याच्या आधी बी दिवाळीच्या तुम्हाला आहेत ना मी बऱ्याचशी रेसिपी बनवून दाखवलेल्या आहेत। तर आता आपण आहे ना थोड्या वेगळ्या वेगळ्या बनवू। बऱ्याच बाळांना साखर असती, आपण त्याच्यावर थोडा विचार करून वेगळ्या प्रकारचं फराळाचं बनवू। ही फराळाचं करताना ना तेल तूप आपण एकदम कमी वापरणार आहे। जास्त तेलकट खाणं बी शरीराला चांगलं नाही ना। चला आता आपण फराळाचं बनवायला सुरुवात करू। आपण बोलतच बसलो तर फराळाचं कधी बनायचं। सगळ्यात आधी बाळांनो तुम्हाला आहे ना दिवाळीच्या फराळासारख्या गोड गोड माझ्याकडून शुभेच्छा। चला आता सगळ्यात आधी आहे ना तुम्हाला मी शंकरपाळे बनवून दाखवणार आहे आणि त्याच्यामध्ये ना मैदान साखर बिलकुल वापरणार नाहीये। हे शंकरपाळे आहेत ना तुम्हाला तळायचे नसले ना तर तुम्ही ओव्हन मध्ये पण बेक करू शकतात, नाही तर कढईमध्ये भाजू शकतात। ह्या परातीमध्ये मी गव्हाचं पीठ घेतलंय व तिथे जवळपास अर्धा किलो असं। आता या गव्हाच्या पिठामध्ये पाववाटी बारीक रवा घालू। रव्यामुळे ना शंकरपाळे छान खुसखुशीत बनते। मी या शंकरपाळ्याच्या पिठामध्ये ना बेकिंग पावडर खायचा सोडा काहीच घालणार नाहीये, तरी पण आपले शंकरपाळे ना खूप खुसखुशीत बनते। हे शंकरपाळे कसे खुसखुशीत बनते ते तुम्ही ना संपूर्ण रेसिपी पाहिली ना मग तुम्हाला कळेल। त्या पिठामध्ये ना थोडंसं मीठ घालू। हे गोडाचा पदार्थ आहे ना, त्यामुळे ना गोडाचा पदार्थ आहे ना चवदार लागतो, पण मीठ आहे ना थोडंच घालायचं। याच्यामध्ये ना पाववाटी गावरान तुपाचं मोहन घालू। ही तूप आहे ना थंडच आहे। आता या पिठाला आहे ना ही मोहन चोळून घेऊ। हे बघा याचा आहे ना असा हलकासा गोळा बनवतोय, मग समजायचं का आपलं मोहन बरोबर आहे। या मोहनामुळे आहे ना शंकरपाळे खुसखुशीत बनते, त्यामुळे ही बेकिंग पावडर खायचा सोडा घालायची गरजच नाही। या पातेल्यामध्ये अर्धी वाटी मी थंड पाणी घेतलंय आणि पाणी हांड्यातलंय। ह्या पाण्यामध्ये अर्धी वाटी गुळ घालू। चमच्यानी नाही गुळ असा हलीत राहू विरघळूस तर। तुम्ही गुळाचं पाणी ना गरम सुद्धा करू शकतात। गरम पाण्यात शंकरपाळ्याचं पीठ मळलं ना मग शंकरपाळे कडक होते। थोडा वेळ लागेल पण गुळ आहे ना पगळून घ्यायचा। ही गुळवणी ना गाळून घेऊ, मग कचरा असला ना तर निघून जातो। आता हे थोडं थोडं हे घालून गुळवणी घालून पीठ मळून घेऊ। हे पहा असा थोडासा घट्टच गोळा मळायचा। आता हे पिठाला ना 10-15 मिनिटं झाकून ठेवू, मग पीठ आहे ना चांगलं मुरण। पहा आता 20 मिनिटं झाले तर आपण झाकण काढू। ह्या पिठाला आहे ना मळून आणखीन मऊ करून घेऊ। हे बघा इथं मी पिठाचे आहेत ना सारखे 3 उंडे बनवून घेतले। मला आता याला लाटून घेऊ। याला आहे ना असं एकसारखं जाडसर लाटायचं। हे बघा आपली पोळी लाटून तयार झाली, थोडीशी जाडसरच लाटली। आता याला कापून घेऊ। हे बघा मी सगळे आता कापून घेतले, त्यांना ना सेपरेट करू। आता हे पहा आपले शंकरपाळे कापून तयार आहेत। शंकरपाळे तळायला आहे ना मी तूप गरम करायला ठेवलंय। तूप मध्यम गरम करायचं आणि तूप लई कडक गरम केलं ना मग शंकरपाळे ना बाहेरून करपते तर आतून कच्चे राहते। चला आता आपण शंकरपाळे तळून घेऊ। ज्यादा गर्दी नाही करायची, जेवढे बसतील ना तेवढे तळायचे। छान आणलाय ना लालसर रंगावर सावकाश तळून घ्यायचं। आणि पीठ छान मळलं ना बाळांनो मग शंकरपाळे पहा ना किती छान फुलते। शंकरपाळे तेलने तळून काढून घेऊ। पहा आता हे ना तूपने तळलंय, आता या शंकरपाळ्यांना काढून घेऊ।
पहा किती छान झालेत आपले शंकरपाळे. आता असे शंकरपाळे सगळे तळून घेते. हे बघा बाळांनो, मी आहे ना आता सगळे शंकरपाळे तळून घेतलेत. पहा बाळांनो, किती मस्त झालेत आपले शंकरपाळे. मस्त खुसखुशीत झाले. तुम्हाला आहे ना एक शंकरपाळे तोडून दाखवते. पहा ना किती मऊ मऊ झालेत आणि आतमध्ये पण पहा किती छान झालेत. चला बाळांनो, तुम्हाला आहे ना एक शंकरपाळे खाऊन दाखवते. वा, लयच भारी झाले, एकच नंबर झालेत. एकदम मऊ मऊ आणि लय खुसखुशीत झालेत. हे शंकरपाळ्यापासून ना बाळांनो आपल्या तब्येतीला पण काही त्रास नाहीये, कारण आपण गव्हाच्या पिठाचे गुळाचे बनवलेले आहेत ना. तुम्हाला आहे ना शंकरपाळे तळायचे नसले ना तर तुम्ही ओव्हनला बेक करा, मग तेलकट नाही व्हायचे. कमी गरम तुपात आहे ना तळू नका, नाही तर तेलकट होते आणि सोसून घेते तूप. आवडले का तुम्हाला गव्हाच्या पिठाचे आजीचे शंकरपाळे? आवडले असे ना तर पटपट लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला माझ्या ना सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन मात्र दाबायला विसरू नका बरं का, नाही तर विसरतात. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि माझ्यासारखे ना शंकरपाळे बनवून खा. आणि तुमचे शंकरपाळे कसे झाले आजीला सांगायला ना विसरू नका. कमेंट करून आजीला सांगा. आणि शंकरपाळे आहेत ना थंड झाले ना मग चांगल्या डब्यात भरून ठेवा, चांगले 15 दिवस राहते. बाळांनो, आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय. कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली. कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे. पटकनी घालायचा, कोणती पण भाजी बनवायची. भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती. आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजते. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका. नक्की नक्की सांगा बरं का. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.